नमस्कार, मी प्रीती स्वागत करतो तुमचं रुचकर कट्ट्यावर। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे जवला चटणी। ही जी चटणी आहे ती कोकण भागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये बनवली जाते। तीच रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। सो आपण बघूया त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं। आपण जवला चटणीसाठी मी घेतलेला आहे ते सुका जवला, जो मी भाजून घेतलेला आहे। त्यानंतर आपण फोडणीसाठी घेणार आहोत बारीक चिरून घेतलेला कांदा, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून। त्यानंतर आपण इथे काय फोडणीसाठी बघणार आहोत, इथे लाल तिखट, इथे काश्मीरी मिरची पावडर, हळद, फोडणीसाठी तेल घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत। आता मी आज ह्याच्यामध्ये ना कोकमाऐवजी वापरणार आहे कैरी, जी मी किसून घेतलेली आहे। तर आपण आता बघूया फोडणी कशी देतो। आपण गॅस ऑन करूया। फोडणीसाठी तेल तापलेलं आहे, इथे कांदा टाकते। कांदा थोडा परतून घेऊया आपण। तोपर्यंत कांदा परततोय तोपर्यंत आपण जवला धुवून घेऊया, कारण जवल्यामध्ये खूप माती असते। सो आपण व्यवस्थित तो जवला पुन्हा एकदा धुवून घेऊया, जेणेकरून ती माती निघून जाईल। आता आपण टोमॅटो टाकूया। लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद, चवीप्रमाणे मीठ, आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। 1-2 मिनटं राहू दे परतून, कारण हा जेवढा मसाला याच्यामध्ये मी टाकलेला जो मुरणार ना कांद्यामध्ये, त्यानेच आपल्या जवल्याला छान टेस्ट येणार आहे। घेतलेलं आहे आपण। आता मी जवला आहे अशा पद्धतीने मी धुवून घेतलेलं आहे व्यवस्थित। एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे, कारण आपल्याला सुक्का बनवायचं आहे जवला चटणी। सो मी एक्सेसिव्ह पाणी जे होतं ते काढून टाकलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकूया। या जवल्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा असं काही तर तुम्ही कांद्याची पात वगैरे वापरू शकता, त्यानेही टेस्ट खूप छान होते। आता आपण जवला टाकून व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया आणि एक झाकण मारून त्याला 5 मिनटं वाफेवर शिजवूया। ॲक्च्युली आपण जवला भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तसं काही टेन्शन नाही आहे जवला किती वेळ शिजेल वगैरे याचं। तो भाजून घेतला त्याच्यामुळे तसं बाधत वगैरे नाही जास्त। आता आपण जवल्याला 5 मिनटं वाफ देऊया। झाकण ठेवलेलं आहे मी। 5 मिनटं झालेली आहेत, आपण बघून घेऊया एकदा। येस, आपला जवला तयार आहे। आता आपण ह्याच्यामध्ये कैरी टाकूया। आंबटपणासाठी मिक्स करूया। एक 2 मिनटं ठेवूया, बिकॉज कैरी टाकली आपण, तर 1-2 मिनटं राहू दे। मी कोथिंबीर पण टाकून देते, खूप कोथिंबीर टाकते। कोथिंबीरीची खूप छान चव येते। पण चपाती बरोबर, भाकरी बरोबर खूप छान लागतो जवला।
आपला जवला तयार आहे. आपण आता हा सर्व करूया. ॲक्च्युली मी हा आज आमच्या 4 ते 5 माणसांसाठी बनवला आहे. जर तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर तुम्ही थोडा जास्तीचा बनवा, पण त्याच्यामध्ये मग कांदा थोडा जास्त टाका. आपण सर्व करून घेऊया जवला. तयार आहे आपला सुका जवला. याला आपण जवल्याची चटणीसुद्धा म्हणू शकतो आणि सुका जवलासुद्धा म्हणू शकतो. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसा झाला होता जवला. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.